पनवेल तालुका प्रीमियर क्रिकेट चे आयोजन पनवेल येथील पाले बुद्रुक गाव येथे करण्यात आले होते। या प्रसंगी कोणताही पक्षभेद न करता एक गाव एक प्रीमियर लीग चे आयोजन करण्यात आले। तसेच यावेळी उत्कृष्ट खेळाडूंचे सन्मान आयोजकांकडून करण्यात आले। तसेच सन्मान करणाऱ्या मान्यवरांनी गावासाठी आणि खेळाडूंसाठी शुभेच्छा दिल्या। नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्याही हार्दिक शुभेच्छा। पालेबुद्रुक गावात PPL आज गाजत आहे, तर कारण हे वन टीम वन ड्रीम तशा प्रकारे एक गाव आणि एक टीम हा स्वप्न आणि सर्व मुलांच्या खेळाडूंचा गुणगान गाण्यासाठी त्यांचं कर्तृत्व आज इथं सर्वांना दिसत आहे। पंचक्रोशीमधून फोन येत आहेत, अरे पालेगावामध्ये PPL चालू आहे, एवढे आनंदाने मुलं एकत्र येतात आणि सर्वांचा उत्साह बघून सर्वांचा प्रेम पाहून आणि त्यांना त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन द्यावा ही सर्व आमच्या नेतेमंडळींचं स्वप्न आहे। कारण माणसाच्या अंगामध्ये जे गुण आहेत ते आपण काय दाखवू शकत नाही, तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने दाखवतात। एक चांगली गोष्ट आहे, नेतेमंडळी सोडून तुम्ही एक बुजुर्ग म्हणून आज मुलांच्या पाठीशी उभे आहात। पाठीशी सर्व नेतेमंडळी बुजुर्ग म्हणून म्हणजे त्यांचं मुलांचं वाढवण्यासाठी मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी सर्व नेतेमंडळी एकत्र येऊन आपल्यातला मनातला भेदभाव काढून आपल्या गावाची शान ही मुलं आहेत हे स्वप्न येतशा या भव्य पालेश्वरी मैदानामध्ये गाजत आहे आणि पंचक्रोशीचा लोकांना आनंद आहे की पाल्यामध्ये काही एकजूट आहे हे इथं दाखवून देत आहे। आज ही परंपरा आमच्या फार पूर्वीपासून आहे, कारण आमचे जे जुने खेळाडू होते मागे जे जनार्दन उलवेकर आहेत यांच्यापासून ही परंपरा लागलेली आहे आणि आज मला वाटतं दादा 20 वर्ष बोला पण मला अंदाज आहे 30 ते 35 वर्ष झाली जिथून क्रिकेटची सुरुवात झाली तिथून आमच्या गावात एक गाव एक टीमच खेळत आहे। आणि एक गाव एक टीमचं वैशिष्ट्य असं आहे का बाहेर कुठेही गेले म्हणजे पंचक्रोशीत किंवा तालुक्याभरात कुठेही जेव्हा आपण नाव देतो तेव्हा 11 खेळाडू आमच्या एकजुटीने खेळत असतात। चांगले खेळाडू आमच्यात आहेत, आता ज्यांनी 50 की मारली त्याने मागच्या वर्षी बाईक आमच्या गावासाठी आणली होती आणि अशा पद्धतीने आमचा आता सुद्धा सायकल त्याने पटकवलेली आहे बाहेरच्या टुर्नामेंटमध्ये। आणि आमच्या गावात पक्षवाद वगैरे हा इथे टुर्नामेंटमध्ये क्रिकेटमध्ये नसतो, आम्ही सर्व पक्षाचे एकत्र येऊन या क्रिकेटला सपोर्ट करत असतो आणि सर्व जे गावातले खेळाडू 80-90 कुठल्याही राजकीय नेत्याला तुम्ही न बोलवता इथे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करता। हा नक्कीच, आमच्या गावातले जे नेते आहेत तेच आमचे राजकीय नेते आहेत अशी आमची मान्यता असते। मग ते कुठल्याही पक्षाचे असोत कुठल्याही संघटनेचे असोत आमचे सर्व नेते आमच्या क्रिकेट संघाच्या सोबत असतात। आज आम्ही 15 ते 20 वर्ष झाली एक गाव एक टीम असा आमचा एकच संकल्प आहे आणि आमच्या गावात जवळजवळ आज 80 ते 90 प्लेयर तर कंटिन्यू खेळतात, परंतु आम्ही एकच संघ म्हणून अख्ख्या या तालुक्यात नाही तर पूर्ण रायगडमध्ये आम्ही एकच संघानेच खेळतो आणि हीच आमची एकजूट आहे। आज आमच्या गावामध्ये सरपंच दिलीप पासकर, गुलजार म्हात्रे, निखिल तांडेल तर आता यंग स्टार सरपंच म्हणून आहे आणि आमचे सिनियर अशोक उलवेकर यांच्या आम्ही निदर्शनाने आणि त्यांच्या सांगण्यावरून पूर्ण गाव आजपर्यंत आणि आमच्या खालोखाल सर्व जी लहान मुलं आहेत ती सुद्धा एकाच संकल्पनेने चालतात। कारण आता जस्ट आम्ही 5-10 दिवसापूर्वी आमच्या इथे टुर्नामेंट झाल्या 3 दिवसाच्या आणि आता पुढे एक मला वाटतं मार्चमध्ये आम्ही नाईट मॅचचं सुद्धा आयोजन केलं आहे, ते सुद्धा एक गाव आणि एक संघातर्फेच होती।